की जलवाहिनीचं काम जे केलं जात होतं गेल्या 4 वर्ष 5 वर्षापूर्वीपासून आपण बघतो आहोत की मोठ्या प्रमाणात जोरात काम चालू होतं. त्याच्यासाठी जवळपास 250 मूळ त्याचं एस्टिमेट 216 कोटीच्या आसपास होतं. कामात वेळ गेल्यानंतर त्याचं निश्चितपणे एस्टिमेट वाढलेला असणार, तर त्याचा खर्च वाढलेला असणार. आणि हे ज्यावेळी त्याचे नेमके बाबा ग्राहक कोण आहेत, हा एवढा अट्टहास का, हे ज्यावेळी आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला त्यावेळी आम्हाला अधिकाऱ्यांनी कायम सांगितलं, तोंडी उत्तरं दिलं की हे मधले जे गावं आहेत त्या गावांना आम्हाला पाणी पुरवठा करायचा आहे. पण आजपर्यंत कुठल्याही गावांना पाणी पुरवठा प्रत्यक्ष सुरू झालेला नाही आहे, हा मुद्दा आहे. आणि हे फक्त गावांसाठी आहे का? गावांना पाणी पुरवठा करणं हे गावांना ग्रामपंचायतींना पाणी घेऊन ते ग्रामस्थांना देणं, नागरिकांना आपल्या, हे शक्य आहे का? तर ते शक्य नाही आर्थिकदृष्ट्या. कारण हे पाण्याचे रेट्स ज्यावेळी आम्ही या ठिकाणी घेतले त्यावेळी आमच्या लक्षात आलं. मग नेमके कोण होते? तर ही योजना जी आहे ही कागदोपत्री कशी पूर्ण करून दाखवण्यात आलेली आहे त्याचं एक तुम्हाला मी उदाहरण देतो. या ठिकाणी रेडी पोर्टला त्यांनी पाणी देणार असं एक त्यांचं लेखी, म्हणजे रेडी पोर्टची डिमांड घेतली या ठिकाणी. त्यानंतर सगळ्यात आश्चर्याचा धक्का की निरवडे येथे बजाज फूड पार्क म्हणून निरवडे येथे सर्वे नंबर 67 68 69 82 83 या ठिकाणी बजाज मेगा फूड पार्क येणार आहे, सडा देवाचा डोंगर या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी त्यांना 5 MLD पाण्याची गरज आहे आणि ती आम्हाला पाणी लागेल अशा प्रकारची डिमांड ही MGPकडे बजाजकडून घेण्यात आली आणि त्यांना पाणी देण्याचं नियोजन. पण प्रत्यक्ष जर आपण बघितलं तर ही पाण्याची पाईपलाईन जी आहे ती जलशुद्धीकरण प्रकल्प जो तळकट फाट्यावरती आहे डेगव्याला, तिथून जी खाली पाईपलाईन गेलेली आहे डिस्ट्रीब्युशनची त्यांची, ही पाईपलाईन काय आपल्याला निरवड्याच्या परिसरामध्ये गेलेली कुठे दिसून येत नाही. त्यामुळे हे एक गौडबंगाल नेमकं काय आहे. त्यानंतर काही छोटे छोटे टाउनशिप, एक कॉलेज पण दाखवलेलं आहे, कॉलेजची पाण्याची मागणी गेलेली आहे. मधली काही गावं आहेत ती गावांची डिमांड मी समजू शकतो, ती घेतलेली असेल कदाचित. त्यानंतर बापोलीमध्ये एक इंडस्ट्रीयल एरिया दाखवलेला आहे आणि त्या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणात पाणी लागणार आहे आणि त्यासाठी ही पाईपलाईन आवश्यक आहे अशा पद्धतीचं एक दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर टाटा मेटलिक, जी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की टाटा मेटलिक ही कंपनी आज घडीला तरी बंद आहे. माझ्या माहितीप्रमाणे डिसमेंटल पण झाली आहे, म्हणजे त्याचं सगळं स्ट्रक्चर पण त्या ठिकाणी काढून टाकण्यात आलेलं आहे. तर ते जे आहे तर टाटा मेटलिकला या ठिकाणी त्यांनी आम्ही पाणी पुरवठा करणार आहोत अशा पद्धतीचं कागदोपत्री त्यांची डिमांड या ठिकाणी दाखवलेली आहे. तर हा सगळा जो घोळ आहे हा नेमका कशासाठी? जवळपास 250 कोटीपेक्षा जास्त रक्कम आजपर्यंत त्याच्या प्रकल्पावरती खर्च झालेली असेल. त्याचं उद्या फलित काय? ह्या प्रकल्पाला चालवण्यासाठी 2021मध्ये जवळपास या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे 277 लाख, म्हणजे 2,77,00,000 रुपये हा निव्वळ त्या ठिकाणी खर्च येणार आहे. 2021मध्ये येणार होता आणि आज 2024 आहे, आपल्याला 4.5 कोटीच्या आसपास या ठिकाणी त्यांनी खर्च दाखवलेला आहे. 2036पर्यंत जर ही योजना चालवायची झाली तर या ठिकाणी जवळपास 3,412 लाख म्हणजे 34 कोटीपर्यंतचा हा खर्च केवळ ती योजना चालवण्यासाठी ही या ठिकाणी येणार आहे. अशा प्रकारचं त्यांनी आपलं जे शेड्यूल आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण जर बघितलं, मुद्दा होता दराचा. आमचा विरोध का होता या सगळ्या गोष्टींना? विरोध यासाठीच होता की ही पाण्याची पाईपलाईन तुम्ही टाकताय, ह्या पाण्याची पाईपलाईन जर समजा MIDCने उद्या पाणी घेतलं तर त्या पाईपलाईनमधून जे पाणी येणार आहे त्या पाण्याचे रेट्स काय? तर MIDCकडे आम्ही ज्यावेळी रेट्सची मागणी केली की तुमचे ग्राहकांना देण्याचे रेट्स काय, तर त्यांनी मला जो रेट तक्ता दिलेला आहे त्याच्यामध्ये 16 रुपये हा आपला 15 रुपये हा त्यांनी ह्याचा औद्योगिक वापराचा जो दर आहे, औद्योगिक वापराचा दर हा MIDC 15 रुपये क्युबिक मीटरने, म्हणजे 1000 लिटरला 15 युनिट, 1000 लिटरचं एक युनिट असतं, या 1000 लिटरच्या युनिटला 15 रुपये हा दर त्यांनी कुडाळसाठी त्यावेळी दिलेला होता. आता कुडाळ आणि आडाळ हे एकाच जिल्ह्यात असल्यामुळे आणि एकाच भौगोलिक क्षेत्रामध्ये असल्यामुळे हाच दर अर्थात आडाळीला लागू होईल. म्हणजे उद्योजकांना जे पाणी द्यायचं आहे MIDCने ते 15 रुपये लिटर दराने द्यायचं आहे. मग त्याचवेळी आम्ही MGPकडे ज्यावेळी विचारणा केली की तुम्ही MIDCला कुठल्या किंवा औद्योगिक दरामध्ये कुठल्या औद्योगिक दरामध्ये तुम्ही पाणी देणार आहात, तर त्यांनी जी लिस्ट माझ्याकडे दिलेली आहे ती तुम्ही बघू शकता. इथे 2021चा त्यांचा जो रेट आहे तो घरगुतीचा 6 रुपये आहे, पर्यटनचा 12 रुपये आणि औद्योगिकचा 30 रुपये आहे. विचार करा 2021मध्ये, म्हणजे ते साल गेलं. आज आपण विचार केला 2024चा, तर 2024मध्ये 39 रुपये 30 पैसे हा त्यांचा औद्योगिकचा दर आहे.
39 रुपये 30 पैसे. म्हणजे MIDC पाणी किती रुपयाने ग्राहकांना देत आहे? 15 रुपयाने. आणि आपले जे MGP कडलं या पाण्याच्या लाईनमधून जे पाणी घेणार आहे ते किती रुपयाने विकत घेणार आहे MIDC? तर 39.30 रुपये. हा मुद्दा आहे. मग 39.30 रुपयाचं पाणी उद्योजकांना घ्यायचं आणि उद्योजकांना 15 रुपये, हा जो काही आठपट्ट्याचा व्यवहार आहे तो MIDC करेल का? MIDC उद्या काय करेल? MIDC म्हणेल की आम्ही 39ने घेतलं आहे तर आमचं 5 रुपये त्याच्यावरचा खर्च आहे, तुम्ही 45ने घ्या. म्हणजे शेवटी उद्योजक हा या भागामध्ये काय येणार आहे? तुम्ही त्यांना ज्या काही कुठल्याही भागामध्ये जेव्हा उद्योजक का जातो, तुम्ही ज्यावेळी त्या सवलती द्या, या भागाच्या प्रमोशनसाठी तुम्ही काहीतरी स्वतः MIDC मार्फत परिषदा घ्या, तर असं करून हा भाग लोकांपर्यंत पोहोचवा जेणेकरून उद्योजक या ठिकाणी येतील आणि गुंतवणूक करतील. 2020 पासून आम्ही असं बघितलं आहे की आम्ही खात्रीनं सांगू शकतो काही उद्योजक या ठिकाणी आले, त्यांना तातडीनं या ठिकाणी प्लॉट्स पाहिजे होते, परंतु हे प्लॉट्स देऊ शकले नाहीत या असल्या दिरंगाईच्या गोष्टीमुळे. आणि त्याच्यामुळे आज आपल्याकडे उद्योग सुरू झालेले दिसत नाही. मंत्री महोदयाने त्यावर मी पुढच्या काही काळामध्ये तुम्हाला अधिक तपशीलवार माहिती सांगेन. आज मुद्दा फक्त एवढाच आहे की हे जे राजकारण केलं जातं आहे की का प्रकल्पाकडे तुम्ही अशा पद्धतीनं खोडा घालण्याचा प्रयत्न करताय. 2-3 वर्षापूर्वी इथे चांगल्या पद्धतीचे उद्योग आले असते, जर त्या सगळ्या सुविधा त्या वेळेत पूर्ण झाल्या असत्या तर ते आले असते. आजही काही गोष्टी वैभववाडीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी 1997-98 मध्ये असंच मिनी MIDC करण्यासाठी जागा घेतलेली आहे. जशी जागा घेतलेली आहे तशी पडू नये, कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झालेली नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे माझं असं आहे की आम्ही सामाजिक उद्देशाने फक्त हा राजकीय एक विषय व्यासपीठावरती यायला पाहिजे, प्रचाराच्या केंद्रस्थानी यायला पाहिजे, म्हणून सातत्याने आम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घालतोय आणि हे सगळं करतोय. तर माझा सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे की तुम्ही वस्तुस्थिती जरूर मांडा, काही अडणं नाही, पण याला जबाबदार कोण आहे? सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी हा विचार करावा, ह्याला जबाबदार कोण आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.